नमस्कार, मी अर्चनाच किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे। आज मी तुम्हाला घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने हाफ चॉकलेट कुल्फी आणि ड्रायफ्रुट्स कुल्फी कशी बनवायची हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे। चला तर मग पाहूया या कुल्फीची रेसिपी। सर्वप्रथम कुल्फी बनवण्यासाठी मी इथे बासुंदी घेतलेली आहे। ही बासुंदी मी घरी बनवलेली आहे। या बासुंदीची तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक पाठवलेली आहे, ती पाहून तुम्ही अशा प्रकारची बासुंदी घरच्या घरी बनवू शकता। इथे मी सर्वप्रथम चॉकलेट कुल्फी बनवण्यासाठी डार्क कंपाऊंड घेतलेला आहे। ते फ्रीजमधून काढून 5 मिनिटे झाल्यानंतर मी अशा प्रकारे बटाट्याच्या सोलणीने ते सोलून घेत आहे, म्हणजे त्याचे क्रम्स व्यवस्थित निघतात आणि ते कुल्फीमध्ये घातल्यानंतर खूप छान दिसतात। तर अशा प्रकारे मी डार्क कंपाऊंडचे क्रम्स करून घेतलेले आहेत। आणि ड्रायफ्रूट्सची प्लस केशरची कुल्फी बनवण्यासाठी मी इथे काजू बदाम पिस्ता बारीक करून घेतलेला आहे आणि थोडेसे केशर घेतलेले आहे। केशर हे ऑप्शन आहे, अवेलेबल नसेल तर नाही घातले तरी चालेल। इथे मी ड्रायफ्रूट प्लस केशरची कुल्फी बनवण्यासाठी बासुंदीमध्ये बारीक केलेले ड्रायफ्रूट्स आणि थोडेसे केशर मिक्स केलेले आहे। अशा प्रकारे हा माझ्याकडे कुल्फीचा ट्रे आहे, तो मी आता यूज करणार आहे। तुमच्याकडे कुल्फीचा ट्रे नसेल तर सध्या बाजारामध्ये खूप प्रकारचे व्हरायटीज या ट्रेमध्ये भेटतात। हा ट्रे तुम्हाला कुठेही होम शॉपिंगमध्ये सहजपणे भेटेल। आता मी इथे कुल्फीचे मिश्रण बनवलेले आहे, त्यामध्ये बासुंदी ड्रायफ्रूट्स प्लस केशर मिक्स केलेले आहे। आता मी ते कुल्फीच्या ट्रेमध्ये ओतून घेत आहे। तुम्हाला जो आतमध्ये गोल राऊंड दिसतोय त्या राऊंडपर्यंत अशा प्रकारे हे मिश्रण भरायचे आहे आणि कॅप लावल्यानंतर आपण वरून परत थोडेसे मिश्रण भरणार आहोत, जेणेकरून ती कॅप कुल्फीला व्यवस्थित चिटकली गेली पाहिजे। आपण जर हे व्यवस्थित भरले नाही तर कुल्फी रेडी झाल्यानंतर आपण जेव्हा कॅप थोडीशी गोल फिरवून वरती ओढून घेतो तेव्हा फक्त कॅपच आपल्या हातात येते आणि कुल्फी खालीच राहते। त्यामुळे हे व्यवस्थित भरणे खूप महत्त्वाचे आहे। अशा प्रकारे इथे ट्रेमध्ये मी 4 ड्रायफ्रूट्सच्या कुल्फ्या बनवणार आहे, त्यामुळे 4 ड्रायफ्रूट्सच्या कुल्फीचे मिश्रण मी भरलेले आहे। अशा प्रकारे तुम्हाला विलायची कुल्फी हवी असेल तर त्यात विलायचीची पूड घालू शकता, किंवा पिस्ता कुल्फी हवी असेल तर पिस्त्याचे बारीक तुकडे करून घालू शकता। इथे तुम्ही पाहू शकता मी कॅप व्यवस्थित बसवल्यानंतर कुल्फीचे थोडे मिश्रण वरून भरलेले आहे, म्हणजे आपली कुल्फी व्यवस्थित निघेल। आता आपण चॉकलेट कुल्फीसाठीचे मिश्रण तयार करूया। त्यासाठी मी इथे अर्धी वाटी बासुंदी घेतलेली आहे आणि चॉकलेट डार्क कंपाऊंडचे क्रम्स घेतलेले आहेत। आता या बासुंदीमध्ये मी हे क्रम्स टाकत आहे। आपल्याला जशी कुल्फी हवी आहे त्याच्या प्रमाणात हे क्रम्स टाकायचे आहेत। आपल्याला पूर्ण चॉकलेट कुल्फी हवी असेल तर क्रम्स जास्त टाकायचे आहेत आणि बासुंदी थोडीशी कमी टाकायची आहे। आणि आपल्याला हाफ प्लेन कुल्फी आणि हाफ चॉकलेट कुल्फी हवी असेल तर क्रम्सच्या प्रमाणानुसार बासुंदी थोडी जास्त टाकायची आहे। मी इथे हाफ चॉकलेट कुल्फी आणि हाफ प्लेन कुल्फी बनवणार आहे, त्यामुळे अशा प्रकारे मी मिश्रण बनवलेले आहे। यामध्ये आपण पाहू शकता मी क्रम्सपेक्षा बासुंदी जास्त घेतलेली आहे। अशा प्रकारे आपल्याला जसे कुल्फी हवी आहे त्या प्रमाणात आपण मिश्रण घेऊन कुल्फी बनवू शकतो। आता माझे हे हाफ चॉकलेट कुल्फीचे मिश्रण रेडी झालेले आहे आणि ते मी आता अशा प्रकारे ट्रेमध्ये भरून घेत आहे। इथे तुम्हाला ज्या स्पूनने कम्फर्टेबल वाटेल तो स्पून तुम्ही इथे भरण्यासाठी घेऊ शकता, म्हणजे आपले मिश्रण जास्त वाया जाणार नाही, ते खाली सांडणार नाही। अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता हे मिश्रण व्यवस्थित असे भरायचे आहे। ट्रेमध्ये भरून हे मिश्रण जर राहत असेल तर ते एका वाटीत थोडेसे थंड करून मुलांना खायला द्यावे, मुलांना तेही खूप आवडेल। कोणताही पदार्थ घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसा बनवता येईल ह्याच रेसिपी मी तुम्हाला सांगत असते। अशा प्रकारे ट्रेमध्ये हाफ चॉकलेट कुल्फीचे मिश्रण भरून रेडी झालेले आहे आणि आता मी त्याच्यावरती कॅप बसवत आहे। इथे तुम्ही पाहू शकता मी जास्त मिश्रण ओतल्यामुळे कॅप बसवायला थोडा वेळ जात आहे, त्यामुळे सुरुवातीला आतील सर्कल एवढेच भरून घ्यायचे आहे, नंतर कॅप व्यवस्थित बसवून पूर्णपणे ट्रे भरायचा आहे। अशा प्रकारे आता पूर्णपणे व्यवस्थित ट्रे भरून झालेला आहे। हा ट्रे आता मी फ्रीजरमध्ये 2 तासासाठी ठेवणार आहे। इथे तुम्हाला कुल्फीच्या ट्रेवरती जर मिश्रण थोडेसे कमी वाटत असेल तर अशा प्रकारे तुम्ही भरू शकता। अशा प्रकारे आता आपला ट्रे भरून रेडी झालेला आहे आणि तो मी आता फ्रीजरमध्ये मॅक्झिमम स्पीडवर 2 तासासाठी ठेवत आहे। आता इथे 2 तास झालेले आहेत आणि मी तो ट्रे फ्रीजरमधून काढून घेत आहे। फ्रीजरमधून काढल्यानंतर लगेचच आपली कुल्फी निघणार नाही, ती कुल्फीच्या ट्रेला खूप टाईट बसलेली असते। त्यामुळे अशा प्रकारे एका भांड्यामध्ये पाणी घेऊन तो ट्रे त्या पाण्यामध्ये 1 मिनिटासाठी ठेवायचा आहे। अशा प्रकारे 1 मिनिट झाल्यानंतर
त्या पाण्यातून आपण कुल्फीचा ट्रे काढून घेत आहोत। कुल्फी काढताना तुम्हाला असे वाटले की ती व्यवस्थित घट्ट झाली नाहीये तर तुम्ही ती थोडा वेळ फ्रीजमध्ये परत ठेवू शकता। कुल्फी ट्रेमधून काढताना सुरुवातीला अशा प्रकारे कॅप पकडून थोडीशी अशी कुल्फी गोल गोल फिरवायची आहे आणि मग ती वरती काढायची आहे। आपण इथे पाहू शकता ट्रेमधून किती व्यवस्थित अशा कुल्फ्या निघत आहेत। सुरुवातीला आपण ड्रायफ्रूटची कुल्फी काढलेली आहे। आता मी हाफ चॉकलेट कुल्फी काढलेली आहे। तुम्ही पाहू शकता हाफ चॉकलेट कलर आलेला आहे आणि हाफ प्लेन कलर आलेला आहे त्या कुल्फीला। आता इथे मी ड्रायफ्रूटची कुल्फी काढलेली आहे। आपण जसे मटेरियल घातलेले आहे तशा छानपैकी या कुल्फ्या व्यवस्थित निघत आहेत। आता ही पहा मी हाफ चॉकलेट आणि हाफ प्लेन कुल्फी काढलेली आहे। अशा प्रकारे घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आपण आपल्याला हव्या त्या कुल्फीज बनवू शकतो। तर कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढे परत नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत मस्त रहा, खात रहा। धन्यवाद।